लसूण आहे. हे लसूण आहे ना, जरा म्हणजे साल अशी हलकी वाटली ना, निघण्यासारखी साल असेल तर साल काढायची, आणि नाही तर अशी घट्ट साल असेल ना तर ती तशीच ठेवायची. आता याची मी आहे ना पेस्ट बनवून सुकवून तुम्हाला पावडर करून दाखवणार आहे. त्यासाठी आता हे आहे ना मिक्सरला बारीक पेस्ट बनवणार पहिली. हे सर्व मिक्सरला लावून तुम्हाला आता मी पेस्ट बनवून दाखवते. जेवढं साल निघालं तेवढी साल काढली, आणि बाकीची आहेत ना साल निघत नाही तशीच सालीसकट थोडंसं पाणी टाकून आहे ना अशी एवढी पेस्ट बनवली आहे. म्हणजे एकदम पातळ नाही बनवायची, कारण हे आपल्याला सुकवायचं असल्यामुळे आहे ना पाणी नाही जास्त वापरायचं. आता हे आहे ना मी प्लास्टिक घेतलंय आणि ट्रेमध्ये ठेवलाय. आता ह्याच्यावरती आहे ना मी ते सुकायला ठेवणार आहे छोटे छोटे, म्हणजे असे असे आपण जरा पातळ केले ना की लवकर सुकणार, म्हणून आपण पातळ पातळ त्याच्या वड्या अशा वड्या ठेवायचे करून प्लास्टिकवर. आणि आपले वड्या तापून झाले ना मग आपण चांगले उन्हात ठेवायचे, आणि मी किती दिवसात सुकतील ना ते मी तुम्हाला नंतर सांगेन. हे लसूण आहे. हे लसूण आहे ना बारीक वाटून, म्हणजे जेवढी साल निघाली तेवढी साल काढून, नाही साल निघाली ती तशीच ठेवून आहे ना थोडंसं पाणी टाकून त्याची पेस्ट बनवली होती. आणि उन्हामध्ये असे वड्या प्लास्टिकच्या कागदावर असे वड्या ठेवले होते सुकायला. ते आता हे 3-4 दिवस झाले, एकदम मस्त एकदम कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा. आता हे बारीक करून आहे ना आपल्याला मिक्सरमध्ये याची पावडर करून घ्यायची आहे, म्हणजे लसूणची पावडर. आपलं कोण माणूस बाहेरगावी वगैरे मुंबईला असेल, त्यांच्याकडे ऊन नाही लागत, तर आपण गावाला कोण असेल नातेवाईक माणूस तर त्यांनी आपल्या माणसाला हेल्प केली तरी चालेल. असं गावामध्ये ऊन जास्त असतो, चांगलं उन्हामध्ये सुकवायला पण भेटतं. असं करून आहे ना आपण आपल्या नातेवाईकांना सुद्धा देऊ शकता. लसूण किती मस्त सुकले आहे बघा, आवाज कसा कडकडीत येतो. मी आता प्रत्येक तुम्हाला रेसिपीमध्ये सांगते की उन्हामध्ये सुकून झालं की आपण पंख्याखाली ठेवायचं आणून, म्हणजे तेवढ्या पंख्याच्या हवेने पण ते सुकतं. आता ऊन आहे, उन्हाचा फायदा घ्यायचा, कारण आता स्वस्त भेटतात वस्तू. स्वस्त असल्यामुळे ना असं उन्हामध्ये सुकवून आपले घरामध्ये वस्तू आपले रेडी करून ठेवायची. आता ह्याची मी तुम्हाला पावडर करून दाखवते. आता मी लसूणची पावडर करून घेतली आहे. ही बघा एकदम मस्त छान झाली आहे. छान म्हणजे एकदमच छान झालेली आहे. आपण असे छोटे छोटे डबे आणायचे आणि डब्यामध्ये पॅक करून ठेवायचं, म्हणजे कसं त्याची वाफ नाही गेली पाहिजे बाहेर. आता तुम्हाला मी काढून दाखवते. आणि तुम्हाला आहे ना सुकवायला अजून टाईम आहे, म्हणजे मी तुम्हाला दाखवण्यासाठी आता मी लवकर हे बनवायला घेतलं आहे. आणि तुम्ही आहे ना फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे या तुम्ही 2-3 महिन्यामध्ये आहे ना हे चांगले पदार्थ सुकवून ठेवू शकता. आणि असं नाही की कमीच लसूण ठेवायची, आपल्याला आता 5-7 महिने असं वापरायचं असतं ना, त्याच्यासाठी आपण जेवढी पाहिजे तेवढी आपण सुकवायची. आणि समजा आता आपल्याला लसूण वापरायची आहे ना, ती अशी अर्धा चमचा, पाव चमचा घ्यायची. कुठल्या पण भाजीमध्ये टाकायची असेल तर असं आपण अर्धा चमचा वगैरे अशी घ्यायची नाही, कारण त्याची पावडर बनवलेली आहे. अशी मस्तपैकी पावडर बनवा लसूणची. आपली लसूणची मस्त पावडर छान झालेली आहे, अशी तुम्ही पण बनवा.